बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. राज्य उत्पादन शुल्क तपासणी नाका इन्सुली सावंतवाडी पथकानं बांदा दाणोली रस्त्यावर मोठी कारवाई करत अवैधरित्या परराज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या कंटेनरसह अंदाजे 60,08,240 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क तपासणी नाका इन्सुली पथकानं पहाटे बांदा दाणोली रस्त्यावर हॉटेल सुभेदारच्या समोर निमजगा बांदा इथं संशयित वाहनांची तपासणी हाती घेतली. गोव्याहून आंबोलीच्या दिशेनं येणारे कंटेनर तपासले असता त्यामध्ये गोवा बनावटी विदेशी मद्याचा मोठा साठा लपवलेला आढळला. जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे 60,08,240 रुपये इतकी आहे. या प्रकरणी राजस्थान येथील वाहन चालक जसाराम यास ताब्यात घेतलाय. त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सहआयुक्त अंमलबजावणी आणि दक्षता पीपी सुर्वे, विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभाग विजय चिंचाळकर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सिंधुदुर्ग कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईमध्ये विवेक कदम दुय्यम निरीक्षक, रणजित शिंदे जवान, रणजित शिंदे वाहन चालक, दीपक वायदंडे जवान, सतीश चौगुले जवान, अभिषेक खत्री जवान, सागर सूर्यवंशी जवान यांचा समावेश होता. पुढील तपास दुय्यम निरीक्षक विवेक कदम करत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.